आणि गांगो 11 कोंडेताड यांमध्ये होणारा सामना. राजेश वैयक्तिक पहिला आणि संघाचा पहिला षटक घेऊन आलाय. मारा घेणार सचिन साठी पंचक्रोशीत नावाजलेलं व्यक्तिमत्व सचिन शिवणेकर एस एस. पाहूया राजेश. हे दोन्ही संघ एकाच साईडचे आहेत आणि बऱ्याच वेळेला आमने सामने येतात. पाहूया राजेश याचं पहिला चेंडू सचिन साठी. थोडासा आखूड चेंडू सचिनला काही समजलेलं नाही. विकेट किपर मंगेश यष्टीमागे सुंदर अशी कामगिरी बजावताना पाहायला मिळतोय. राजेश सुंदर गोलंदाजी करताना राजेश. पुन्हा एकदा सचिन सज्ज. सुंदर तटवलेले चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना एक धावेसाठी आपल्या संघाचं खातं खोललंय. मगाच्या सामन्यात सचिनला काही करता आलं नव्हतं, परंतु आता पाहूया आपल्या संघाला काय करतोय. सुंदर अशी गोलंदाजी करताना राजेश. सचिनला पुढचा चेंडू. सुंदर टोलवलेला चेंडू पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना 2 धावांसाठी संघाची धावसंख्या होते 3. पहिले षटक प्रगतीवरती असताना सुंदर गोलंदाजी करतो राजेश. बॉल आणायचा प्लीज. मंडळाचे कार्यकर्ते बॉल बाहेर गेला तर लगेचच आणायचा आहे. चेंडू आलाय. धन्यवाद राजेश. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती रनअप घेताना सचिन साठी सुंदर चेंडू आणि ते चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. सुंदर गोलंदाजी करताना चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय गांगो 11 या संघाकडून. मागाच्या सामन्यात चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं केदार याने. आता पाहूया आपल्या संघासाठी गरज आहे किती धावा कुठतोय. हा 3 षटकांचा सामना आहे. पॉवर प्लेचं पहिले षटक अजूनही प्रगतीवरती. राजेश मारा करणार केदारला. सुंदर चेंडू आणि पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना 1 धावेसाठी 1 धावेवरती म्हणावं लागतंय केदार याला आणि संघाची धावसंख्या होते 4. कमावलाय तो 1. बॅट हॅलो हॅलो. सुंदर गोलंदाजी करताना राजेश माफक गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. ओ इथे मात्र बॅटची काढा घेऊन विकेट किपरच्या डोक्यावरून चेंडू जातोय डिक्लेरेशन झोन मध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या होते 5. पहिल्या षटक समाप्तीनंतर धावसंख्या होते महालक्ष्मी या संघाची 5. गडी गमावलाय तो 1. आणि खरोखरच राजेश
खूप सुंदर अशी गोलंदाजी केली आहे. आणि आता लवकर मीटिंग करायची नाहीये, ताबडतोब सचिन. लवकरात लवकर सामना लवकर लवकर सुरू करायचा आहे. पुढील गोलंदाज हितेश, जिकरमोर ठरलेलीच. हितेश वैयक्तिक पहिला आणि संघाचा 200 षटक घेऊन येताना शॉन साठी मागाच्या सामन्यामध्ये अशी आक्रमकता दाखवली होती शॉनने. जर्सी नंबर 10 आई कात्रा देवी सागवे कुठे असतील तर त्यांनी लवकरात लवकर पेव्हिलियन मध्ये संपर्क साधायचा आहे. हितेश शॉन साठी क्षेत्ररक्षण मध्ये बदल घडवताना शॉन आक्रमक असणारे फलंदाज शॉन, मारा करणारे हितेश. पाहूया हितेश शॉन साठी सुंदर चेंडू अपील केला जातोय. किपिंग सुंदर अशी किपिंग करताना मंगेश सुंदर किपिंग आज मला आज पाहायला मिळाली आहे. 3 दिवसामधली किपिंग तर आजची चांगली किपिंग आहे. सुंदर लटवलेला चेंडू एक धावेवरती समाधान मानावे लागते. शॉन याला एक धावेने धावसंख्या होते 6. केदार स्ट्राइक वरती जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न असेल. केदार पाहूया केदारची बॅट चमकते का. सुंदर चेंडू होता, चांगला टोलवलेला चेंडू, चांगले तितके क्षेत्ररक्षण. एक धावेवरती समाधान मानावे लागते. धावसंख्या होते 7. सुंदर आणि मापक गोलंदाजी करताना हितेश गांगो 11 या संघाकडून. शॉन पुन्हा एकदा स्ट्राइक वरती. पाहूया मॅक्झिमम घेतोय का. सुंदर चेंडू होता, थोडेसे बीड झालेले आहेत. एक धाव चोरण्यात यश आलेली आहे. एक धावेने धावसंख्या होते 8. गडी गमावला तो एक. सुंदर आणि चांगली गोलंदाजीचा नजराणा पेश होतोय मैदानामध्ये. प्रेक्षकांमध्ये सन्नाटा आणि होणारच, कारण का तर अजूनही एकही मॅक्झिमम आलेला आहे. पाहूया केदारच्या बॅटमध्ये येतोय का. आणि केदारने खरोखर ऐकलेले चेंडू सीमारेषा पार. सुंदर षटक. हो, केदार यांना स्केल भेटलेले आहे आणि पाहूया स्केलचा वापर किती करतायत. सूर तर मिळालेला आहे. स्कोर पोहोचतोय 13 वरती. दुसरं षटक प्रगतीवरती असताना 14 धावसंख्या होते 14. हितेशाचा पुढील चेंडू केदार साठी. सुंदर पुन्हा एकदा सीमारेषा पार होतो. 1 बाउन्स 4 धावेसाठी. 4 धावेने संघाची धावसंख्या होते. धन्यवाद डीजे.
टाकतात ते. पाहूया शॉन साठी. शॉनची बॅट अजून काय बोललेली नाहीये. मला वाटतं शेवटचा रिहाणावरचे षटक आहे. शॉन अर्जुन निकलोडियन पर फिल्मेंगे. प्रथमेश सुंदर चेंडू आणि चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. अक्षय याने सुंदर झेल टिपलेला आहे आणि इथे मात्र शॉन मागच्या मॅचचा सामनावीर होता शॉन असा. आता तंबूत पडला आणि आता आला इथे संकेत. कात्रा देवी संघाचे अक्षय आंबेलकर कुठे असतील तर त्याने ताबडतोब इथे यायचं आहे 0 मिनिटात. प्रथमेश याचा पुढील चेंडू सुंदर अशी गोलंदाजी करताना संख्येसाठी पाहूया. सुंदर चेंडू ब्लॉक मध्ये होता डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना. 1 धावेसाठी. वा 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 मानलं पाहिजे गोलंदाजाला प्रथमेश. प्रथमेश पुढील चेंडू संकेतसाठी पाहूया. संकेत मॅक्झिमम घेतोय का. काही चेंडू शिल्लक. सुंदर चेंडू तितका तटवलेला चेंडू आणि सचिन दोपटे यांकडून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. 1 धावेवरती समाधान मानावे लागते. आता स्ट्राईक वरती आले ते केदार. 20 धावसंख्या 20. आता 3 चेंडू शिल्लक आहे. केदार पाहूया किती धावा खेचतोय. सूर आणि संगम. प्रथमेश वर्सेस केदार. सुंदर चेंडू आणि इथे मात्र गचा थोडं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. पाहूया 2 धावेचा कॉल आहे आणि इथे मात्र धावचित होताना संकेत रनआउट झाली. यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी व्यासपीठावरती बसायची त्यांना मी विनंती करतोय. संजय दादा पेडणेकर पंचक्रोशीत नावाजलेले व्यक्तिमत्व. पुढील चेंडू प्रथमेशाचा. केदारला पाहूया. केदार हो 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 हवेमध्ये बाहेर आहे चेंडू. क्षेत्ररक्षक खाली पाहूया आणि इथे झेल जमीन दोस्त झालेला आहे. जमीनला दान केलेला आहे आणि जीवदान मिळालं केदारला. 2 धाव्यावरती समाधान मानवते. 2 धाव चोरण्यात यश आलेले आहे केदारसाठी आणि खरोखर इथे म्हणावं लागेल कारण झेल होईल का नाही होईल परंतु रन मात्र घेतले 2. 23 धावा आणि मला वाटतं शेवटचा चेंडू असेल. विनायक दादा आमचं लक्ष आहे तुमच्याकडे. सुंदर चेंडू चांगला टोलवलेला चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 2 धावांचा कॉल आहे. पाहूया इथे 2 धावा पूर्ण होत आहेत का आणि 2 धावा मात्र इथे पूर्ण झालेल्या. 3ऱ्या धावेसाठी इथे मात्र 2च धावा मिळणार आहेत आणि धावसंख्या होते 25. केदार सुंदर अशी फलंदाजी केली आपल्या संघासाठी आणि चांगल्या एक स्कोर बोर्डवरती नेलेला आहे.
सोलगाव वर्सेस कात्रादेवी आणि मला वाटतं सोलगाव संघाने नाणेफेकी जिंकलेली आहे. सचिन आणि राजेश सलामीची जोडी मैदानात. बॉलर कोण आहे? कुंदन. बॉलिंग कुंदन वैयक्तिक पहिला आणि संघाचं पहिले षटक घेऊन येणार आहेत. मारा करणारे ते मला वाटतं राजेश स्ट्राईकला आहे. नॉन स्ट्राईकला सचिन. एक ओव्हर असेल असं मला वाटतं. हा सचिन स्ट्राईक वरती. पाहूया मगाच्या सामन्यामध्ये काही करता आलेलं नाही सचिनला. आता मात्र 18 चेंडू आणि 26 ना जिंकण्यासाठी किती 18 चेंडू आणि 26 धावा. इथलं पेन कुठे टाकला नाही. पेन द्या प्लीज. बॉलरचं नाव मी विसरेन नाही. कुंदन बॉलिंग वरती सज्ज. क्षेत्ररक्षण लावताना कुंदन आपल्याला पाहिजे तसं क्षेत्ररक्षण लावतोय सचिन साठी. पाहूया आता काही वेळेला एकत्र खेळत असतात ही मुलं. सचिन धोपटे गांगोई लेवल या संघाकडून स्ट्राईक साठी. कुंदन सज्ज बॉलिंग साठी. पहिला चेंडू पाहूया. सुंदर चेंडू चांगल्या रीतीने टोलवलेला आहे. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धावा चोरण्यात यश आलेले सचिनला. आपला आणि संघाचं खातं खोले 2 धावेने. लिटिल चॅम सुंदर क्षेत्ररक्षण करताना बाउंड्री लाईन वरती. पुढील चेंडू कुंदन याचा सचिन साठी. सुंदर चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये तटकावलेला आहे. 1 धावेने समाधान मानावं लागते सचिनला. 1 धावेने धावसंख्या होते 3. आणि धावसंख्या 3 वरती. पहिल्या षटक प्रगतीवरती. सचिन कुंदन याचा पुढील चेंडू सचिन साठी. हा इथे मात्र फर्निचर उद्ध्वस्त होताना दिसतंय. षटकार मारण्याच्या नादामध्ये इथे दांडीगोल होते सचिन यांचे. गोल तशी दांडी गोल झालेली आहे. सुंदर गोलंदाजी करताना कुंदन. पुढील फलंदाज परेश. सचिन याची जागा घ्यायला आलेला आहे. सचिन कडून खूप अपेक्षा होती प्रेक्षकांसाठी पण निराशा केलेली आहे सचिनने. आता पाहूया परेश. अजूनही मला वाटतं 23 धावांची गरज. कुंदन सुंदर अशी गोलंदाजी करताना उपळे या संघाकडून. हो निर्धाव चेंडू जातोय. परेश याला काही समजलेलं बॅटच्या रेंज मध्ये आलेलं नाहीये आणि विकेट किपर सचिन सुंदर अशी कामगिरी बजावताना. सचिन शिवणेकर एक क्रिकेटच्या दुनियेमध्ये नावाजलेलं नाव. दोन चेंडू शिल्लक असतील. 4 चेंडू झालेले आहेत आणि खरोखर सुंदर गोलंदाजी करताना अंकुश याचा पुढील चेंडू परेशला. ओहो सुंदर चेंडू तटवण्याचा प्रयत्न केलेला आहे डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना. 1 धावेवरती समाधान मानावे लागते. धावसंख्या होते 4. सुंदर गोलंदाजी अंकुश याच्याकडून पाहायला मिळते आपल्या संघासाठी. सोलगाव शिवशक्ती वॉरियर्स सोलगाव. वैभव दादा कोळवणकर याचा संघ. हा चेंडू कॅच उडलेला आहे 2 आणि इथे मात्र कॅच झालेला आहे. शॉनने कॅच घेतलेला आहे. सुंदर अशी
पाहायला मिळते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 4. गाडी गमावल्या 2. सुंदर अशी गोलंदाजी केली आहे कुंदन यांनी. पुढील गोलंदाज नयन. पुढील गोलंदाज नयन. 12 चेंडू 22 धावा. राजेश स्ट्राइक वरती. नयन वैयक्तिक पहिल्या संघाचं दुसरं षटक घेऊन येताना 12 चेंडू 22 धावा. 12 चेंडू 22 धावा. राजेश संघाची दारोमदार असणारा हा फलंदाज. पाहूया राजेश आपल्या संघासाठी काय करतोय. नयन याचा पहिला चेंडू राजेशसाठी. सुंदर गोलंदाजी. चांगला सन्मान दिलाय. चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये जाताना 1 धावेसाठी. धावसंख्या होते 5. षटक प्रगतीवरती असताना गांगो 11 संघाची धावसंख्या होते 5. पंचांगाडू पुन्हा एकदा गाड घेताना राजेश. चांगली गोलंदाजी करतोय नयन. पुढील चेंडू राजेशसाठी. अपील करण्यात आली होती पंचाने मात्र फेटाळून लावले. सुंदर निर्धाव चेंडू जातोय. यष्टी मागे सचिन शिवणेकर सुंदर कामगिरी बजावताना पाहायला मिळते. सुंदर गोलंदाजी नयन यांच्याकडून. मला वाटतं 10 चेंडू 21 धावा. 10 चेंडू 21 धावा. नयन यांचा पुढील चेंडू राजेशला. आणि दिशा आहे वाईड. आपले हात खोललेले आहेत. धावसंख्या होते 6. अजून 20 धावांची गरज. नयन पुन्हा बॉलिंग मार्कवरती सज्ज. मारा करणार आहे तो राजेशसाठी. राजेश पाहूया. नाही याचा पुढील चेंडू आणि निर्धाव जातोय. सचिन यशी मागे चांगली कामगिरी बजावताना. पुन्हा एकदा राजेश सज्ज. बघूया. हॅलो. सुंदर चेंडू आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण मानावं लागेल. सचिन याचं विकेटच्या मागे चांगली किपिंग करताना पाहायला मिळतंय. आणि आपल्या नवीन गोलंदाजांना सांगताना शांत आणि संयम किती महत्वाचा असतो हे पाहायला मिळते. सुंदर गोलंदाज नयन. थोडासा बीट होतोय. थोडासा घाबरतोय कारण समोर तितका
तगडा फलंदाज उभा आहे. प्रेशर येणार. ओ हो हो, सुंदर चेंडू तटवलेला, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. केदार यांच्याकडून बाउंड्री लाईन वरती एक धाव समाधान मानवलं राजेश याला. एक धावेने धावसंख्या होते 7. अजूनही मला वाटतं 21 धावांची गरज. अक्षय, शेवटचा चेंडू या षटकातील अक्षयसाठी. सुंदर चेंडू, 2 धावांची माग आहे आणि इथे 2 धावा चोरण्यात यश आलेले. 2 धावेने धावसंख्या होते 9. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 9 आणि आता 6 बॉल 17 रन. 6 बॉल 6 चेंडू 17 धावा. सहा चेंडू आणि 17 धावा. पाहूया, राजेश स्ट्राईक वरती अजून. राजेश कडून संघाला अपेक्षा आहे मॅच लवकर चालू करायचे मित्रांनो. पाहूया आता शेवटचा 6 चेंडू आणि 17 धावा. बंटी, नाव काय त्याचं? राज उर्फ बंटी शेवटचं षटक घेऊन येतोय. 6 चेंडू 17 धावा. पाहूया कोण बाजी मारतोय. नवतरुण असलेला बंटी. राज मारा करण्यात येतो राजेश साठी. राजेश, पाहूया, काही होऊ शकतं कारण हा क्रिकेट म्हटला तर निश्चित असं काही नसतं. सुंदर चेंडू, 2 धाव्यांचा कॉल आहे. पाहूया काय होतंय ते. आणि 2 धावा चोरण्यात यश आलेले आहे. थ्रो काय पोहोचला नाही सचिन पर्यंत. 2 धावेने धावसंख्या होते 11 ना. अजून 15 धावांची गरज. राज उर्फ बंटी. राजेश अजून काय म्हणावं असं सूर गवसलेला नाहीये. शेवटचे काही 5 चेंडू शिल्लक आहेत. ओ हो, सुंदर चेंडू होता. एसटीच्या मागे खेळणाऱ्या डिक्लेरेशन झोन मध्ये 1 धावेसाठी. हा जर फटका थोडासा साईडच्या दिशेने किंवा समोर असता तर निश्चितच 4 किंवा षटकार मिळाले असते. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल. हा युवक सचिन शिवणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर अशी गोलंदाजी करताना 4 चेंडू 14 धावा. 2 मॅक्झिमम जर भेटले काही होऊ शकतं. सुंदर तटवलेला चेंडू आणि मॅक्झिमम खरोखर मिळालाय. 6 धावांवरती षटकार जातोय. राजेशाच्या बॅट मधून धावसंख्या झपाट्याने वाटते. चला चला मॅच चालू करा. मॅचचा बॉल आलाय. 3 चेंडू 8 धावा. 3 चेंडू 8 धावा. राजेश जोपर्यंत विकेट वरती आहे काही घडू शकतं. सुंदर चेंडू होता.
समोरच्या दिशेने टोलवलेल्या सीमारेषा पार जातोय. वन बाउंड चौकार. खरोखर शांत आणि संयमी खेळ म्हणतात ते क्रिकेटमध्ये पाहिजे. जर धावांचा पाठलाग करत असताना 2 चेंडू आणि 4 धावा. हाय टायर्ड मॅच कशी असते आणि कसं शांत डोकं ठेवावं ते या खेळाडूंकडून शिकावं. राजेचा पुढील चेंडू आणि इथे मात्र पंचाने आपले हात खोललेत आणि सचिन यांच्याकडून सुटलेला चेंडू. 2 धावा मिळत आहेत. अतिरिक्त धावेने धावसंख्या आता मात्र 2 चेंडू आणि 2 धावा. राजेश दोन धावा अतिरिक्त काही घडलं असतं परंतु आता 2 चेंडू आणि 2 धावा. शक्य आणि अशक्य असं काहीच नाहीये. स्कोर चांगला होता. एकीकडे एक विकेट पडत होत्या मात्र राजेश नॅचरल खेळ खेळताना पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन मध्ये एक धावा. धावसंख्या होते लेवल मध्ये आणि मात्र 1 चेंडू 1 धावा. कंपल्सरी चेस आहे. अजूनही मॅच संपलेली नाही. एक चेंडू 1 धावा. राज आणि राजेश कोणी पुढे होणारा सामना शिवशक्ती वॉरियर्स सोलगाव वर्सेस आई कातरदे सुपरस्टार. राजाचा पुढील चेंडू राजेशला. 1 चेंडू 1 धावा. सुंदर चेंडू आणि इथे मात्र 1 धाव तोडण्यात यश आलेलं आहे. रनआउटची संधी होती मात्र ती हुकवली आहे आणि अशा रीतीने हा सामना जिंकलाय. गांगो 11 कोंडेधाड या संघाने राजेश याने दाखवून दिलेला आहे आणि खरोखरच संघाची शान असलेला हा खेळाडू शेवटपर्यंत विकेटवर राहिला आणि आपल्या संघाला पुढच्या फेरीमध्ये नेऊन ठेवलेला आहे.